नमस्कार, मी योगिता. बातमी पाहणार आहोत. आपला आवाज आपली सखी आय कार्ड 2022 व गिफ्ट उद्घाटन समारंभाच्या दिमाखदार सोहळ्याची. या उद्घाटन कार्यक्रमात आपला आवाज आपली सखीच्या विभाग प्रतिनिधी यांना फेटे बांधून हळदी कुंकवाचे वाणही देण्यात आले. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून आपला आवाज आपली सखीच्या 2022 या वर्षातील आय कार्ड आणि ट्रॅव्हलिंग बॅग सोबतच स्पॉन्सर्स यांच्या वतीने देण्यात येणाऱ्या इतर भेटवस्तूंचे उद्घाटन आपला आवाज न्यूज नेटवर्कचे मुख्य संपादक अतुल परदेशी, आपला आवाज आपली सखीच्या संचालिका संगीता तरडे, सुनीती ज्वेलर्सचे संचालक लकीचंद कटारिया, सोनसखी जेम्स अँड ज्वेलरीचे संचालक रवींद्र सोनानी, स्वर्णिम ज्वेलर्सच्या संचालिका अक्षता मोहिते, गजानन फूड्सच्या संचालिका अनिता घारमळकर, सलॉन ॲपल मॉडेल कॉलनीच्या संचालिका मंजुश्री साळुंके, विभागीय संपादक रोहित खरगे, स्मार्ट सिटीचे सल्लागार अमोल देशपांडे यांच्या हस्ते करण्यात आले. साऱ्या जगाला वाटेल ठेवा, संगीता त्यांकडे आहे मैत्रिणींचा भला मोठा ठेवा. या उद्घाटन कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्य संपादक अतुल परदेशी यांनी करत आपला आवाज आपली सखी हे महिलांच्या सन्मानाचे व्यासपीठ असल्याचे आपल्या प्रास्ताविकात मत व्यक्त केले. खरं तर आज महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना जन्म देणाऱ्या आई जिजाऊ यांची जयंती आणि युवकांना नेहमी प्रेरणा देणारे स्वामी विवेकानंद यांची आज जयंती. त्यामुळे आज उपस्थित सर्वच तुम्ही तरुण आजच्या या जिजाऊ जयंती आणि स्वामी विवेकानंद जयंती निमित्ताने तुम्हाला जे फेटे बांधलेत खरंच खूप सगळे छान दिसत आहेत. खरं तर आजच्या आपला आवाज आणि आपली सखी या 2022च्या आय कार्ड उद्घाटन समारंभाप्रसंगी उपस्थित असणारे मंचावरचे आपले सर्वच स्पॉन्सर ज्यांचा या ठिकाणी आपण येतोचे सन्मान केला आहे. खरं तर या पिंपरी चिंचवड शहर आणि परिसरामध्ये मागील 2 वर्षांपासून आपला आवाज न्यूज नेटवर्क आणि आपला आवाज आपली सखी तुमच्या सर्वांसोबत जे काम या परिसरामध्ये करतोय. मी या आधीच्या मीटिंगमध्ये सांगितलं की आपला आवाज आपली सखी म्हणजे महिलांच्या सन्मानाचं व्यासपीठ. जग बदलतंय, तुम्ही बदलताय, आम्ही बदलतोय, बदल ही काळाची गरज आहे. तशी आम्ही तुम्हाला यावर्षी अधिक देण्याचा प्रयत्न करतोय. मग ते गिफ्ट आमचं मागच्या 54 सारखं त्यापेक्षाही चांगलं काय देता येईल. आमच्या स्पॉन्सरांनी तुम्हाला मागच्या वर्षी जे गिफ्ट दिले असतील त्यांच्याकडनं तुम्हाला अधिकचं यावर्षी चांगलं काय देता येईल, अधिकचे चांगले स्पॉन्सर तुमच्यासाठी कसे जोडता येतील, हा सातत्यानं आमचा प्रयत्न राहिलेला आहे. आणि आज याचाच एक भाग म्हणून आजच्या या शुभदिनी आपण आपला आवाज आणि आपली सखी यांच्या आजचं हे आय कार्ड उद्घाटन समारंभानिमित्ताने या ठिकाणी सर्वजण उपस्थित आहात. आणि खरंच आज आनंद वाटतोय की सातत्याने आपण ह्या 3ऱ्या वर्षामध्ये, मला वाटतं 1ल्या वर्षामध्ये आपण बाथरूम सेट दिला होता, त्यालाही चांगला प्रतिसाद मिळाला. या वर्षीही तुमच्याकडे चांगला आम्हाला प्रतिसाद मिळेल. मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो की व्यासपीठावर जे स्पॉन्सर बसले त्याच्याकडे जोरदार टाळ्या आपल्याला वाजवायचे, कारण या आपला आवाज आपल्या सखीच्या श्रेयामध्ये किंवा सभासदवाढीमध्ये केवळ आपला आवाज न्यूज चॅनल किंवा आपला आवाज आपली सखी यांचं श्रेय नाहीये, तर हे सगळे स्पॉन्सर जे आमच्या हाकेला साथ देतात. त्यामुळे सगळं आपला आवाज आपली सखी किंवा आपला आवाज न्यूज नेटवर्क जे तुमच्यासाठी संपूर्ण टीम अहोरात्र काम करत असते. त्यावेळेला या छोट्याशा रोपट्याचा एक वटवृक्ष जेव्हा होतो तेव्हा तुमच्या सगळ्यांची साथ मोलाची असते. तुमची साथ आम्हाला मिळते, तुम्ही आमचे पिलर आहात, म्हणून तुमचा आम्ही सन्मान केलेला आहे. हा सन्मान इथून पुढे तुमचा असाच होत राहो यासाठी तुम्ही आमच्यासोबत जोडलेले राहा. धन्यवाद. आपला आवाज आपली सखी 2022चे प्रायोजक सुनीती ज्वेलर्सचे संचालक लकीचंद कटारिया, सलॉन ॲपल मॉडेल कॉलनीच्या संचालिका मंजुश्री साळुंके, गजानन फूड्सच्या संचालिका अनिता घारमळकर आणि या कार्यक्रमास उपस्थित असलेल्या स्मार्ट सिटीचे सल्लागार अमोल देशपांडे यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले. मी आपला आवाज आपले सखी ह्या सर्व महिलांना आणि अतुलजी सर आहेत, संगीताताई आहेत, यांना मी नवीन वर्षाच्या आणि नवीन आता जे आपलं 2022 याच्यामध्ये आपण पदार्पण करत आहे आणि आपला माझा तिसरा इव्हेंट, बरोबर सर, तिसरा इव्हेंटमध्ये मी परत तुमच्यासोबत आहे. फक्त थोडासा 1-2 मिनटाचा वेळ तुमचा घेईल. आपण मागच्या वर्षी करोनामध्ये आणि त्याच्या मागच्या वर्षी आपले 60,000 सभासद पूर्ण होऊन 60,000 प्लस होऊन आपण आज 61,000च्या पुढं आपण ह्या वर्षी 2022मध्ये 1,00,000च्या वर सभासद करू असं आपण ताईंना आणि परदेशी सरांना मी आपल्यातर्फे शब्द देतो. तर 1,00,000 प्लस सभासद आपल्याकडनं होतील आणि आपण ते करू.
आणि संगीता तरडेंशी माझी ओळख झाली आणि मॅमनी खूप सपोर्ट केला मला. पण माझ्या नवीन मी एक ब्रांच सुरू केली डांगे चौकमध्ये आणि त्यासाठी मॅडमनी खूप सपोर्ट केला. मला मेंबरशिपसाठी पण विचारलं, स्पॉन्सरशिपसाठी पण. आणि मी पण खूप खुश झाले की नवीन गोष्टीसाठी किंवा मला खरंच सोशल पण करायला खूप गोष्टी आवडतात आणि त्याच्या संदर्भात पण मॅमनी भरपूर मला सपोर्ट केला आणि आज मी इथे आहे तुमच्याबरोबर आणि स्पॉन्सरशिप देऊ शकले. नक्कीच डांगे चौक तुम्हाला जवळ आहे PCMCसाठी आणि जे पुण्यात आहेत त्यांना मॉडेल कॉलनीमध्ये पण माझं सलॉन ॲपल आहे आणि इकडे फक्त नाव वेगळं आहे. सलॉन ॲपलचंच नवीन एक सेगमेंट आलेलं आहे 1993 सलॉन कंपनी म्हणून. तर ते सेगमेंट मी इकडे PCMCमध्ये लॉन्च केलेलं आहे. तर ते पण तुम्हाला जवळ आहे. तुम्हाला कुठल्याही ब्रांचला ज्या जवळ असेल त्या ब्रांचला तुम्ही व्हिजिट करू शकता. तुमच्या तुम्ही आता कॉर्डिनेटर आहात त्यामुळे तुमचे जे सभासद आहेत त्यांनाही तुम्ही सांगा. आणि सर आणि मॅडमचे दोघांचेही खूप आभार. थँक्यू सो मच. व्यासपीठावरील मान्यवर व माझ्या सगळ्या छोट्या मैत्रिणी, मोठ्या मैत्रिणी, सगळ्या प्रकारची 23 प्रकारची माझी सगळी पीठं आहेत. पूर्ण महाराष्ट्रात रिलायन्स आणि डीमार्टमध्ये आणि जिओ मार्टला 1+1 फ्री आहे. माझ्या कंपनीमध्ये सगळ्या महिलाच आहे. फक्त माझा मुलगा मार्केटिंग बघतो, एकच जेंट्स आहे. मला कधी जमलं तर नक्की संगीता मॅडमकडून माझा नंबर घ्या आणि माझी छोटी कंपनी बघायला या. नम्र विनंती. फारच थोडा वेळ घेणार आहेत. एकदम काल आपलं बोलणं झालं आणि आज मी इथं आहे. संगीताताईंशी नेहमीच संपर्क व्हायचा आणि आमची काही गाठभेट होत नव्हती, तर आज मी त्यांना कमिट केलं, त्यानुसार मी आलो आहे. सन्माननीय व्यासपीठ, सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ व्यासपीठातले आणि आपली सखी याचे सगळे सभासद, आजचा खूपच छान पावन दिवस आहे. मा जिजाऊंची जयंती आणि स्वामी विवेकानंद हे यूथ इटर्नल यूथ आयकॉन आहेत. म्हणजे वर्षानुवर्ष ते एक यूथसाठी आयकॉन राहणार आहे. त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने आज हा कार्यक्रम पण होत आहे आणि मला ती संधी पण मिळत आहे. एक छान धागा मला असं वाटतो की जिजाऊंनी किंवा विवेकानंदांनी केला तो म्हणजे संघटित होणं. जिजाऊंनी मावळ्यांना संघटित केलं आणि विवेकानंदांनी आजच्या युवकांना प्रेरणा देऊन त्यांना संघटित केलं. आपली सखी, आपला आवाज, माझ्या मते हाच धागा पकडून आज तुमचं एवढं मोठं संघटन करतायत. मला आत्ताच कळलं की तुम्ही 60,000 मेंबर्सचा आकडा पार केला आहे. दॅट इज रिअली अचिवेबल. आत्ताच्या काळामध्ये एवढा आकडा करणं, एवढ्या लोकांना संघटित करणं, दिस इज रिअली अप्रिशिएबल. आणि छान पद्धतीने तुम्ही एक नेटवर्क बनवलेलं आहे. तुमचे स्पॉन्सर्स आहेत आणि त्यानिमित्ताने ते आपल्या पिंपरी चिंचवडमध्ये आहेत. मला सांगायला संगीता मॅमला आवडेल की जरूर आम्ही आपली सखी बरोबर भविष्यात नक्कीच एखाद्या कार्यक्रमावर, मे बी ती कॉम्पिटिशन असेल किंवा एखादं इनिशिएटिव्ह असेल, वी विल वर्क टुगेदर आणि त्याच्यामध्ये आपण नक्कीच एखादा कार्यक्रम करूयात. आपला आवाज आपली सखीच्या संचालिका संगीता तरडे यांनी 2022 या वर्षातील आपली सखीची सभासद नोंदणी देण्यात येत असलेले गिफ्ट आणि पुढील काळात घेण्यात येणाऱ्या उपक्रमांबाबत माहिती देण्यासाठी विभाग प्रतिनिधींसोबत चर्चा करून मार्गदर्शन करण्यात आले. मेंबरशिपला आपला खूप जोरदार प्रतिसाद मिळाला आणि या सगळ्याचं श्रेय तुम्हाला जाते. तुम्ही सगळेजणी त्याच्या पिलर आहात, त्यामुळे ह्या काळात खास तुमच्यासाठी. आणि आज आपला आवाज आपली सखी ह्याच्यामुळे आम्हाला कुठेतरी नाव भेटले आमच्या गावामध्ये. सर बोलले ना मगाशी, सर आम्ही एक साधी गृहिणी म्हणून, आता मी चरोलीमध्ये राहते, नितीन आस्करची मिसेस म्हणून मी ओळखली जाते, पण आज मला आपला आवाज आपली सखी कोऑर्डिनेटर म्हणून ओळखलं जाते, नाही का, फक्त आणि फक्त ते तुमच्या दोघांमुळं. तर तुम्ही जे आज बोलला ना की 100 महिला 500 महिला, त्याचं मला काहीच माहीत नव्हतं आतापर्यंत. म्हणजे फक्त ते भाऊजींनी मला सांगितलं ना की तुम्ही जॉईन करून पहा वहिनी, तुम्हाला अनुभव वगैरे. तर मला एवढा छान अनुभव आलाय ना. आणि आज माझ्या मुलाचा पेपर होता, तर मी पेपर पडून आज कार्यक्रमाला आलेली आहे, नाही का. म्हणजे स्पष्ट बोलते मॅडम. म्हणून त्यांच्यासोबत आहे. आणि ज्या पद्धतीने आपला आवाज आणि आपली सखी एकत्र आलं, फेसबुक किंवा इतर ज्या काही गोष्टी आहेत, जे व्यासपीठ कोऑर्डिनेटरला मिळाले आणि प्रत्येक गृहिणीला ते ह्या पिरियडमध्ये घरामध्ये प्रत्येकाची आपल्याला एंट्री जी मिळाली आहे, तर सरांचं पण खूप अभिनंदन आणि आमच्याकडनं दोन्ही व्यासपीठांना खूप खूप शुभेच्छा. यावेळी ज्या विभाग प्रतिनिधींनी जास्तीत जास्त सखी सभासद जोडले आहेत अशा पहिल्या 6 विभाग प्रतिनिधींचा सभासद संख्येनुसार क्रमांक काढून विशेष सत्कार करण्यात आला. यामध्ये प्रथम क्रमांक असलेल्या सुनंदा निकम, द्वितीय क्रमांक पूनम जाधव,
तृतीय क्रमांक वैशाली काटकर, चतुर्थ क्रमांक कैवल्या भालेकर, 5वा क्रमांक सुरेखा चौधरी तर 6वा क्रमांक असलेल्या धनश्री जुवेकर यांचा व्यासपीठावरील मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच उपस्थित सर्वच विभाग प्रतिनिधींना भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. 2021 या वर्षामध्ये तब्बल 50,000 सखी सभासदांचा टप्पा पूर्ण झाला. त्याबद्दल मान्यवर आणि संचालिका संगीता तरडे तसेच आपला आवाज आपली सखीच्या विभाग प्रतिनिधींच्या उपस्थितीत केक कापून आनंद साजरा करण्यात आला. आपला आवाज आपली सखी आय कार्ड उद्घाटन कार्यक्रमानिमित्त उपस्थित मान्यवर आणि विभाग प्रतिनिधींचे आपला आवाजचे विभागीय संपादक रोहित खरगे यांनी आभार मानले. आजच्या या गोड कार्यक्रमाला जिजाऊ मातांच्या आणि युवा दिनानिमित्त हा योग आला आणि ह्या निमित्त आपला आवाजच्या संचालिका संगीता तरडे आणि अतुल सर यांनी हा कार्यक्रम आयोजित केला आणि आपल्या सर्वांना अगदी भरभरून या वर्ष 2022 हे अतिशय आरोग्यमय आणि चांगलं जावं या शुभेच्छा देतो आणि या गोड कार्यक्रमाचा आज मी आभार प्रदर्शन करतो. आपला आवाज आपली सखीची 2022 सभासद नोंदणी सुरू झाली असून यात सभासद नोंदणी करून सखींना केवळ गिफ्ट मिळत नाही तर वर्षभरात होणारे मनोरंजन कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम, फेसबुकवर असंख्य ऑनलाईन स्पर्धा यांचाही मोफत आनंद घेता येतो. तेव्हा आजच आपल्या नजीकच्या विभाग प्रतिनिधीशी संपर्क साधून आपली नोंदणी निश्चित करा. आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी यूट्यूबवर आपला आवाज सबस्क्राईब करा.